नमस्कार. काव्य शिको मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, सध्या आता नवरात्री सुरू आहे आपल्याकडे. नवरात्री म्हणजेच दुर्गा, गौरी, काली, अंबा जे कोणी रूप आहेत देवीची त्यांची पूजा आपल्याकडे पूर्वंपार अगदी सहस्र वर्षापासून परंपरा आहे. स्त्रीला आपण देवी रूपात मानतो. कित्येक कर्तृत्ववान स्त्रिया भारतवर्षाच्या इतिहासात तुम्हाला इतिहास वाचला तर पानोपानी दिसतील आणि त्याचीच पूजा केली जाते. अर्थात ज्याने कर्तृत्व गाजवलं, ज्या सगळ्यांना ज्ञात आहेत, त्यात थोरच आहेत स्त्रिया. जिजामाता असू देत, अहिल्याबाई होळकर असू द्या, किंवा आपल्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी असू द्यात, कल्पना चावला असू द्या, अशा कितीतरी आहेत स्त्रिया. प्रत्येक क्षेत्रात स्त्रियांचा आजसुद्धा मुक्तपणे वावर आहे. त्या तिथे खूप आपल्याला सिद्ध केलेलं आहे प्रत्येक. पण ज्या घरात स्त्रिया आहेत त्यांचंसुद्धा योगदान किंवा त्याग कमी नाही आहे. आज आपली समाजव्यवस्था आहे किंवा कुटुंब व्यवस्था आहे, त्यात स्त्रियांचा त्याग, सेवा ह्याचा वाटा खूप मोठा आहे. त्यामुळे अशा कर्तृत्ववान स्त्रियांचा गौरव करताना ज्या घरी असतात, घरात चार भिंतीच्या आत, त्यांचासुद्धा गौरव केला पाहिजे. तर अशा कर्तृत्ववान आणि घरी असणारे आहे म्हणजे समस्त स्त्रीवर्गाचं गौरव करणारी आज जी कविता आहे, असीम झेप कर्तृत्वाची मराठी कविता आहे. तर ती कविता मी सादर करणं बरोबर नाही, मी लिहिली असली तरी. म्हणून ती कविता तुमच्यासमोर माझी मुलगी कुमारी प्राची ही सादर करेल. ती ऐका. आवडली लाईक करा, कमेंट करा. आपल्या मित्रमंडळींना, मैत्रिणींना, आपल्या बहिणींना ती शेअर करा. त्यांना आवडेल. स्त्रियांच्या कर्तृत्वाची ही आरती, हा गजर त्यांनाही आवडेल. आणि परत आपण आता भेटूया 20 तारीखला एक नवीन मराठी कविता घेऊन, स्त्रियांवरच्या अत्याचारावरची. धन्यवाद. आता कविता आहे का प्राचीकडून. नमस्कार, मी प्राची मनमोहन रोगे. सर्वप्रथम तुम्हाला नवरात्री उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज तुमच्यासमोर एक कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे झेप असीम कर्तृत्वाची. रणझुंजार कैकई तारामती लक्ष्मी राणी, रणझुंजार कैकई तारामती लक्ष्मी राणी, होत्या वाक्चतुर गार्गी कात्यायनी. कित्येक होत्या वेदविद्याभूषित ज्ञानी, कित्येक होत्या वेदविद्याभूषित ज्ञानी, कर्तृत्ववान स्त्रिया दिसती पानोपानी, कर्तृत्ववान स्त्रिया दिसती पानोपानी. आनंदीबाई जोशी पहिल्या महिला डॉक्टर, आनंदीबाई जोशी पहिल्या महिला डॉक्टर, कल्पना चावला ठरली पहिली अंतराळवीर. जगात प्रिय गानकोकिळा लता मंगेशकर, जगात प्रिय गानकोकिळा लता मंगेशकर, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती सुजाता मनोहर. पहिल्या स्त्री शिक्षिका फुले सावित्रीबाई, पहिल्या स्त्री शिक्षिका फुले सावित्रीबाई, अनाथ परित्यक्त्यांच्या माई सिंधुताई सपकाळ. पहिल्या स्त्री शिक्षिका फुले सावित्रीबाई, अनाथ परित्यक्त्यांच्या माई सिंधुताई. खेळ, नृत्य, कला, संशोधन, संरक्षण, खेळ, नृत्य, कला, संशोधन, संरक्षण, कर्तृत्वा तिच्या थिटे पडे नभांगण. कुटुंब समाज जोडीती त्या परस्परा, कुटुंब समाज जोडीती त्या परस्परा, ऐशा किती नारी थोर असती घरा, अशा किती नारी थोर असती घरा. 11 वर्षे पंतप्रधान होत्या इंदिरा, 11 वर्षे प्रधानमंत्री होत्या इंदिरा, तेजस्वी इतिहासाची राखली त्यांनी परंपरा. नारी विना आहे अपूर्ण नर, नारी विना आहे अपूर्ण नर, म्हणून पूजिती अर्धनारी नटेश्वर. दुर्गा, काली, गौरी ही रूपे आदिशक्तीची, दुर्गा, काली, गौरी ही रूपे आदिशक्तीची. झेप असीम तिच्या कर्तृत्वाची, झेप असीम तिच्या कर्तृत्वाची. धन्यवाद.